नमस्कार, मी समिधा नाईक। आज 7 तारीख निवडणुकीच्या संदर्भात जे आता आम्ही आमच्या आडिंग मतदारसंघात जे फिरतो आहे, बघितलं तर सगळीकडे चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे। त्याचप्रमाणे आमचे मागचे 2 टर्म जे होते ते आम्ही चांगल्या प्रकारे काम केल्यामुळे सगळ्या लोकांचा आणि आमचे जे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्यांच्या सगळ्यांचा चांगल्या प्रकारे सपोर्ट आहे। त्याचप्रमाणे महायुतीची उमेदवार म्हणून जरी अपक्ष जरी फॉर्म भरला तरी महायुतीची उमेदवार म्हणून मी निवडणूक रिंगणात उतरलेली आहे। त्यामुळे सगळ्याच राणेसाहेबांचं असू दे किंवा आमचे चव्हाण साहेब, नितेश साहेब, दळवी साहेब, सगळ्यांचा चांगल्या प्रकारे मला सपोर्ट आहे।